नमस्कार मित्रांनो, मी सुहनी आणि तुम्हा सगळ्यांचं एस क्लास एज्युकेशन मध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये इंग्लिशमध्ये आपल्याकडे एक प्रश्न असतो. तर तो प्रश्न असा आहे, जो की आपल्याकडे समोर आहे, की आपल्याला एक रूट वर्ड दिलेला असतो. रूट वर्ड म्हणजे काय, एक मेन शब्द दिलेला असतो आणि या शब्दाला इतर सफिक्स किंवा प्रिफिक्स लावायचं असतं आणि हा आहे एका मार्काचा प्रश्न. तर यासाठी आपण काही प्रॅक्टिससाठी असे काही शब्द पाहणार आहोत, ज्यांना ऑलरेडी ठरलेले असे काही प्रिफिक्स आणि सफिक्स आहेत, जे तुम्ही एक्झाम मध्ये नक्कीच वापरू शकता. आणि किंवा तुमच्याकडे असा ऑरसाठी प्रश्न आहे, की तर तुम्ही हाच रूट वर्ड यूज करून एखादा सेंटेन्स बनवू शकता, पण 2 वेगळे सेंटेन्स बनवायचे आहेत. ठीक आहे. सो दोघांमध्ये पाहायचं म्हटलं तर इझी आहे ते म्हणजे सफिक्स आणि प्रिफिक्स अटॅच करणं. कारण कुठलेही मोठे वाक्य बनवायची गरज नाही. वाक्य बनवताना त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रॉपरली प्रॅक्टिस केली नसेल तर ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होऊ शकतात. त्याच्यामुळे त्यातल्या त्यात हा प्रश्न इझी आहे. त्याच्यामुळे याची आपण प्रॅक्टिस करतोय. एका मार्काचा प्रश्न आहे. व्हिडिओ पण छोटासा आहे. पूर्ण नीट ऐका आणि 1 मार्क तुमचा करून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याकडे काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स आहेत आणि मी तुम्हाला काहीतरी एक्झाम्पल्स देते. सो लेट अस सी. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहतोय प्रिफिक्स. आता प्रिफिक्स म्हणजे काय? तर रूट वर्डच्या आधी आपण जे जॉईन करतो, आपल्याकडे एक रूट वर्ड असतं. रूट आपल्याकडे एक रूट वर्ड असतं आणि रूट वर्डच्या आधी आपण जे काही जॉईन करतो त्याला आपण म्हणतो प्रीफिक्स. सो इट इज प्री, राईट? सो फॉर एक्झाम्पल हॅपी हे काय आहे आपलं रूट वर्ड आणि याला जर मी आधी जोडलं तर ते काय बनलं अनहॅपी. सो हे झालं माझं नवीन वर्ड. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे वर्ड्स तुम्हाला बनवायचे असतात या रूट वर्ड पासून प्रिफिक्स जोडून. आता यांनी असं काही स्पेसिफाय नाही केले की तुम्हाला प्रिफिक्स करायचे की सफिक्स करायचे. तुम्ही कुठेही प्रिफिक्स जोडू शकता, कुठेही सफिक्स जोडू शकता. दोघांना प्रिफिक्स करा, दोघांना सफिक्स करा. जे काही अर्थपूर्ण बनेल ते तुम्हाला इथे करायचं आहे. ठीक आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे आपल्याकडे ते म्हणजे कल्चरल आणि याला जर तुम्ही ऍज अ प्रिफिक्स मल्टी जोडलं तर ते काय बनणार आहे मल्टी कल्चरल. ठीक आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे रिस्पेक्ट. त्याला तुम्ही डिस जोडू शकता, डिसरिस्पेक्ट. नेक्स्ट इज मार्केट. त्याला आपण सुपर जर आधी जोडलं तर ते बनणार सुपर मार्केट. त्यानंतर नेक्स्ट आहे अंडरस्टँडिंग. मिस जर आपण प्रिफिक्स जोडलं तर ते बनणार मिस अंडरस्टँडिंग. पॉसिबल, इम्पॉसिबल, एबल, अनएबल. टेरेस्ट्रियल, एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल. कुक, ओव्हर, दॅट इज ओव्हर कुक. गव्हर्नमेंट, अँटी गव्हर्नमेंट. बायोग्राफी, ऑटोबायोग्राफी. सो हे काही जनरली युज केले जाणारे असे काही प्रिफिक्सेस आहेत, जे तुम्हाला इन केस एक्झाम मध्ये नाही कळत आहे की याला कुठला आपण प्रिफिक्स जोडावं किंवा नक्की प्रिफिक्स जोडावं की सफिक्स जोडावं, तर तुम्हाला ते त्या शब्दाला लावून पाहता आलं पाहिजे आणि जर तो शब्द अर्थपूर्ण वाटला तर तुम्ही त्याला सफिक्स किंवा प्रिफिक्स जे काही तुम्हाला त्या शब्दाला जोडता येईल ते जोडायचं आहे. ठीक आहे. टेन्शन, हायपर. सो इट विल बिकम हायपर टेन्शन. मोटिवेट आणि डी आहे. सो इट इज डी मोटिवेट. नॅशनल आणि इंटर आहे. सो इट इज इंटरनॅशनल. हिस्टोरिक आणि प्री आहे. सो इट विल बी प्री हिस्टोरिक. राईट आणि री आहे. सो इट विल बी रिराईट. कम्युनिकेशन आणि दॅट इज टेलिकम्युनिकेशन. एस्टिमेट आणि अंडर दॅट इज अंडर एस्टिमेट. दॅट इज अंडर एस्टिमेट. डे, मिड डे. डू आउट, आउट डू. सर्कल, सेमी, इट विल बी सेमी सर्कल. आणि मेरीन, सबमेरीन. आता हे झालं सगळं प्रिफिक्स बद्दल. आता सफिक्स. सफिक्स म्हणजे काय? तर आपला जो काही रूट वर्ड असेल त्याच्यानंतर जो शब्द आपण जोडतो आणि त्याच्यामुळे हे एक अर्थपूर्ण शब्द बनतो, त्याला आपण म्हणणार आहोत सफिक्सेस. हे जे काही आपण आफ्टर रूट वर्ड जोडतो तर असणार आहे सफिक्स. फॉर एक्झाम्पल एन्जॉयमेंट, इट विल बी एन्जॉयमेंट. गुड आणि नेस, गुडनेस. नेक्स्ट आहे ब्युटी आणि फुल, ब्युटीफुल. फक्त या ठिकाणी चेंजेस बघायचे आहेत. वायचं काय बनलं, आय बनलं, ब्युटीफुल. हेवन आणि ली दॅट इज एलवाय, दॅट इज हेवनली. ठीक आहे. एलवाय बऱ्याच शब्दांना आपण ऍज अ सफिक्स म्हणून वापरतो. एक्स्ट्रॅक्ट, आयओएन पण बऱ्याच शब्दांना आपण ऍज अ सफिक्स वापरतो. एक्स्ट्रॅक्शन, बॅगेज, रिलाय प्लस एन्स दॅट इज रिलायन्स. फक्त वायचं काय बनतंय, आय बनतंय. बोर्ड प्लस डोम दॅट विल बी बोर्डम. एम्प्लॉई प्लस डबल ई दॅट विल बी एम्प्लॉई. ट्रेन प्लस ER that will be trainer. नेबरहुड, ऍक्च्युली ते नेबर पाहिजे. नेबर प्लस हुड इज इक्वल टू नेबरहुड. इथे अडल्ट प्लस हुड पण येऊ शकतं, इथे चाइल्ड प्लस हुड पण येऊ शकतं. सो अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे. नेक्स्ट आहे कॅपिटल, चाइल्ड प्लस इश, इट विल बी चाइल्डिश. इव्हन चाइल्डहुड पण चालणार आहे. सो हे जस्ट एक्झाम्पल्स आहेत. तुम्ही याच्या व्यतिरिक्त पण असे काही शब्द शोधू शकता किंवा असे काही सफिक्स शोधू शकता जे या रूट वर्डला अजून मिनिंगफुल करतील. Equal, that will be by using ITY, equality. Minister, RY, ministry. Friendship, friendship. Drinkable, drinkable. Homeless, homeless.
Soft plus en that will be softer. Clear plus ify that is clarify. ठीक आहे, इथे पण क्लॅरिफाय याच्यामध्ये ई निघून जातोय बघा. सो हे काही छोटे छोटे चेंजेस आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. क्लाउड प्लस वाय क्लाउडी. इंडस्ट्रियल इंडस्ट्रियलाइज. सो येस, याच्यामध्ये काही मेजर चेंजेस नाही. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण काही प्रिफिक्स आणि सफिक्स पाहिले. आता ही आहे एक्सरसाइज जी तुम्हाला ट्राय करायची आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सफिक्स आणि प्रिफिक्स जे आहे ते ऍड करून दाखवायचं आहे. तुम्ही ह्याचं जे आन्सर आहे ते टेलिग्रामवरती अपलोड करू शकता किंवा याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आणि याच्यामधलेच बरेचसे तुम्ही जर वर्ड्स पाहिले तर एक्झाममध्ये सेम प्रिफिक्स किंवा सफिक्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे नक्कीच प्रॅक्टिस करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ and see you in the next video. Bye bye.